नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। कणकवलीतील अपघातात वैभववाडीच्या अभि तांबे यांचा मृत्यू। हायवेच्या संरक्षक भिंतीचा भाग कोसळला, नियोजन शून्य कारभार उघड। आणि 10 दिवसानंतर लक्ष्मण हाकेंचं उपोषण स्थगित। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद ही निरंजन डावखरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, त्यामुळे डावखरे तिसऱ्यांदा विजयी होतील असा विश्वास महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्याचे अध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी व्यक्त केला आहे। आज या ठिकाणी माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, जे आमच्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे पालक आहे, यांच्यासोबत पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 5ही जिल्ह्याचे हजारो पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते। आणि यावेळेला जाणीवपूर्वक ही रत्नागिरीमध्ये आपण बैठक घेतली। 1992 सालापासून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद आणि पदवीधर मंच हा एक सोबत काम करतो आणि त्यानुसार या ठिकाणी काही ज्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या ज्या काही मागण्या होत्या किंवा काही ज्या प्रलंबित प्रश्न होते, हे प्रश्न आम्ही माननीय रवींद्र चव्हाण साहेबांना सांगितलं आणि नेहमीप्रमाणे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने या ठिकाणी सक्रिय पाठिंबा हा या ठिकाणी आमदार निरंजन डावखरे यांना कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही दिलेला आहे। मागील ज्ञानेश्वर म्हात्रे यांचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पाहता ज्यावेळेला ही ताकद ज्यावेळेला एक होती, त्यावेळेला या कोटा जो असतो 50% हा पूर्णही करण्याची वेळ या ठिकाणी येत नाही आणि 11 वाजेपर्यंत उमेदवार निश्चित होतो। त्याच पद्धतीने या वेळेला फार मोठा प्रचंड प्रमाणात डावखरे साहेबांच्या पाठीशी उभं राहून तो कोटा जो आहे तो 12च्या आत पूर्ण करून परत एकदा हॅट्रिक ज्ञानेश्वर म्हात्रेप्रमाणेच आपण करू आणि डावखरे साहेबांना प्रचंड मताने निवडून देऊ, एवढी या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांची तीव्र इच्छा आपल्या ठिकाणी जाणीव झाली। 5ही जिल्ह्यातील आणि 6 महानगरातील जवळजवळ हजारो कार्यकर्ते, सगळे संपूर्ण जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि जिल्ह्याचे जे सर्व पदाधिकारी आणि विभागाचे आणि राज्याचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या पद्धतीने या कमीत कमी 1200 कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी उपस्थित होते। शिक्षक परिषदेची ताकद मोठी असून आपणही याच मुशीतून तयार झालेला कार्यकर्ता आहे, त्यामुळे शिक्षक परिषदेच्या सहकार्याने निरंजन डावखरे कोकण पदवीधर मतदारसंघात पहिल्या फेरीतच सहज विजयी होतील असा विश्वास राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी चिपळूण येथे बोलताना व्यक्त केला आहे। त्यामुळे मोठ्या प्रमाणात
सर्व विविध संघटनांनी वेगवेगळ्या संघटनांनी यामध्ये मतदान नोंदणी केली आहे। त्यामुळे सर्व मतदारांना त्या ठिकाणी मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं आणि त्यांना मतदान प्रक्रिया जी आहे ती समजून जाणं हे अत्यंत गरजेचं आहे। मतदान करत असताना बॅलेट पेपरमध्ये जे मतदान होत आहे आपण सर्वांनी मतदारांना हे समजून सांगितलं पाहिजे की आम्ही ज्यावेळेला मतमोजणीसाठी ज्यावेळेला जातो त्यावेळेला लक्षात येतो की यामध्ये सर्वजण सुशिक्षित असते तरी सुद्धा यापैकी बरेच मतदार हे चूक करतात आणि त्यामुळे मतपत्रिका ही इनव्हॅलिड होते। कणकवली पियाळी पुलानजीक झालेल्या अपघातात वैभववाडी तांबेवाडी येथील पोलीस कर्मचारी अभि तांबे यांचा जागीच मृत्यू झाला आहे। कणकवली पियाळी पुलानजीक झालेल्या अपघातात वैभववाडी तांबेवाडी येथील पोलीस कर्मचारी अभि तांबे यांचा हा अपघात पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास झाला। या घटनेनं संपूर्ण तालुक्यावरती शोककळा पसरली आहे। अभि तांबे शुक्रवारी रात्री वैभववाडीतील मित्रांसोबत एका पोलीस मित्राच्या वाढदिवसानिमित्त ओरोस येथे गेले होते। वाढदिवसाचा कार्यक्रम आटपून पहाटे माघारी फिरत असतानाच पियाळी पुलानजीक तांबे यांचा गाडीवरील ताबा सुटला आणि थेट रस्त्यावरील दुभाजकाला धडक। त्यामुळे तांबे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला। तसंच सोबत असलेल्या रुपेश साळबे व प्रतीक बेळेकर यांना गंभीर दुखापत झाली। अभि सिंधुदुर्ग जिल्हा महामार्ग वाहतूक पोलीसमध्ये सेवा बजावत होते। त्यांच्या अपघाती निधनाचं वृत्त समजताच मित्रपरिवाराने कणकवली उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली। तांबे यांच्या निधनाने संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे। देवगड येथे गेले काही दिवस दडी मारलेल्या पावसाने गुरुवारपासून पुन्हा जोर घेतल्याने थांबलेल्या शेतीच्या कामांना पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे। देवगड येथे गेले काही दिवस दडी मारलेल्या पावसानं गुरुवारपासून पुन्हा जोरदार हजेरी लावल्यामुळे थांबलेल्या शेतीच्या कामांना पुन्हा सुरुवात झाली आहे। काहींचा तरवा पेरून झाला असला तरी राहिलेले शेतकरी आता उकळ करून घेत आहेत व लावणी करण्यासाठी तरवा रुजून येईल त्यानंतर त्याच्या पुढील कामांना सुरुवात होणार आहे। भात पेरणीनंतर दडी मारलेल्या पावसानं पुन्हा हजेरी लावली असल्याने बळीराजाला दिलासा मिळाला आहे। शेतीसाठी दमदार पाऊस लागत असल्यानं पोषक वातावरण निर्माण झालं आहे, त्यामुळे बळीराजाही सुखावला आहे। या वर्षी बऱ्यापैकी निसर्गाचं आपल्याला चांगलं सहकार्य मिळत आहे। पाऊस अगदी पूर्वीच्या म्हणीप्रमाणे मिरगाला पहिला पाऊस पडला आणि त्याच्यामध्ये लावणी लावणं म्हणजे तरवा पेरणं, भात पेरणी हे पेरणीचं काम अगदी योग्य वेळी झालेलं आहे। आत्ता जो पाऊस पडतो आहे कालपासून हा पाऊस लावणीच्या योग्य असल्याकारणानं ज्यांचे तरवे किंवा ज्यांची भात वाढलं आहे ते लावणी करण्यासाठी आजपासून सुरुवात केलेली आहे। तसेच या शेतीमध्ये पहिला प्रकार असा असतो, लावणी लावल्यानंतर उखळ दुरा ह्या 2 स्टेप करावे लागतात, कारण जी जमिनीमध्ये जी रान असतं ते रान अलटून पलटून जमिनीमध्ये हवा खेळती राहून सूर्यप्रकाश जमिनीमध्ये जावा, की ज्या जमिनीमध्ये जे घटक असतात त्यांना सूर्यप्रकाशाची गरज असते आणि ते घटक जर त्यांना मिळाले तर आपले जे शेतीमध्ये आपण जे धान्य टाकतो, जे काय आपण बीज टाकतो ते बीज उगवण्यासाठी आवश्यक लागणारे अन्न पुरवठा त्यांना मातीतून होत असतो। आणि त्याप्रमाणे आमच्या आरे गावामध्ये यावर्षी समाधानकारक शेतीचं काम चालू आहे। मी स्वतः या ठिकाणी 2 दिवस शेतीच्या कामामध्ये पाऊस वेळेवर व्यवस्थित पडत असल्याकारणाने काम करायला सुलभ जात आहे आणि यावर्षी अगदी डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे की वरी नाचणी यांच्या तुम्ही आहारात भाकरी खा आणि त्यामुळे मी यंदा नाचणी, वरी, सावा आणि जुन्या पद्धतीचा हरीक, त्याच्यानंतर ब्राऊन टॉप अशा प्रकारे वरई अशा प्रकारचे त्या कॅटेगरीमधलं धान्य मी या ठिकाणी उत्पादन घेण्यासाठी शेती करत आहे। आणि निश्चितच गेल्या वर्षी हळद लागवड केली होती आणि हळद लागवडीतून पण मला बऱ्यापैकी उत्पादन मिळालं होतं। त्यामुळे शेती व्यवसाय मला खूप आवडतो आणि शेती व्यवसायात मला जे समाधान मिळतं ते लाखो रुपये दिले तरी मला तेवढं समाधान मिळू शकणार नाही। तरुणांना आपण काय आवाहन कराल शेतीविषयी? तरुणांना हेच आवाहन करीन, जेव्हा आवाहन करायचं असतं तेव्हा स्वतः आपण अगोदर करावं ना, तर ते ज्यांना आवाहन करणार ती लोक म्हणतील काय की हा मोठेपणा सांगतो, ह्याला हा कुठे शेती करतोय,
त्यामुळे आपण स्वतः आधी केलं पाहिजे, तरच दुसऱ्यांना उपदेश केला पाहिजे. त्याप्रमाणे मी स्वतः आता 2-3 वर्ष शेती व्यवसायात आहे आणि शेती करत आहे. आणि या निमित्तानं जो शेतीतला आनंद मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व कोकणातील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तरुण पिढींना मी हेच आवाहन करेन की तुम्ही शेतीकडे वळा. खरंच भविष्यात देखील शेती हा व्यवसाय आपल्याला केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि शेतीतून मिळणारं उत्पादन आणि मिळणारं समाधान हे जगात कुठेही मिळणार नाही. त्यामुळे तरुणांनी यापुढे शेती व्यवसाय आणि आपल्या जीवनमानासाठी आपण इतर उद्योगधंदे निर्माण करण्याचे प्रयत्न करावे असे आवाहन करेन. खरंच लोक समाधानी आहेत. यावेळी शेतीच्या कामांना अगदी जसं पूर्वीच्या काळी म्हणजे आमचे वडील असताना, चुलते असताना जेव्हा शेती करायचो तेव्हा स्वतः आम्ही एक 9वी-10वीमध्ये असताना शेतीमध्ये राबायचो, कष्ट करायचे, जोत धरायचं बैलांचं. आणि त्यावेळी पाऊस जसा पडायचा अगदी सेम यावर्षी त्याच पद्धतीने पाऊस चालू आहे. आणि पाऊस अगदी शेतीला पूरक असा पाऊस आहे. ज्यावेळी पडायला पाहिजे त्यावेळी पडतो आहे, त्या टप्प्यावर पडतो आहे. म्हणजे जसं की पहिलं भात पेरणी करताना जेवढा पाऊस आवश्यक आहे तेवढा पडलेला आहे. मधल्या काळामध्ये 7-8 दिवस थोडी मोकळीक सोडून फक्त त्यात शिपण्याचा पाऊस जो म्हणतो तसा रात्रीचा पाऊस पडत होता. आणि काल जो पाऊस पडला त्या पावसाने खऱ्या अर्थाने लोकांनी लावणी लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. नाहीतर मधल्या काळामध्ये लोक अगदी तुमचं डिझेल इंजिन, पेट्रोल इंजिन वापरून या ठिकाणी शेती करायचे, पण आता पावसावरच शेती करतात. हे एक समाधान वेगळं आहे. पेरणी केली, त्यानंतर गोटा वगैरे घातला. आता यापुढील कामं म्हणजे काय, आता उखळ करायची आहे, त्यानंतर दुरा करायची आहे, त्यानंतर जेव्हा कधी तरवा येईल, भात रुजून येईल, त्यानंतर मग लावणी करायची आहे. पाऊस बघूया, यावर्षी सांगितलं आहे पाऊस खूप आहे म्हणून. आता बघूया किती महिने लागतो पाऊस. पेडणे मालपे येथील हायवेच्या बाजूचा भिंतीचा काही भाग कोसळला. इथून जाणारी कार थोडक्यात वाचली. हायवेच्या दोन्ही बाजूने मोठा मातीचा डोंगर असल्यानं अशीच घटना घडण्याची भीती व्यक्त होते. हे काम दर्जाहीन झाले असल्याचा आरोप करत संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. पेडणे मालपे येथील भिंतीचा काही भाग कोसळला. इथून जाणारी कार थोडक्यात वाचली. हायवेच्या दोन्ही बाजूने मोठा मातीचा डोंगर असल्यानं अशीच घटना घडण्याची भीती व्यक्त होते. या अगोदरही अनेकांनी भीती व्यक्त केली होती. मुंबई गोवा हायवेचं 2023 मध्ये डोंगर पोखरून नवीन काम करण्यात आलं होतं. दोन्ही बाजूने उंच डोंगर असल्यानं बाजूने संरक्षक भिंत बांधण्यात आली होती. मात्र भिंतीचा काही भाग कोसळला. दरम्यान गोव्याच्या दिशेने जाणारी अल्टो कार बालंबाल बचावली. यापुढे मोठ्या पावसात हायवेवरील डोंगर कोसळून हायवे वाहतुकीस बंद होण्याची शक्यता अनेकांनी बोलून दाखवली. नेचुरल कैलेमिटी कैसे बोल सकते हैं? ये आपका जो कटिंग हुआ है ना, ये कटिंग सही नहीं हुआ. फर्स्ट ऑफ ऑल इसने आप गवर्नमेंट का जियोलॉजिकल रिपोर्ट है आपके पास? हाँ? अरे आपके पास इसका पूरा स्टडी होना चाहिए. मटेरियल कैसा है, कितना सॉफ्टनेस है, कितना हार्डनेस है, ये सब उसमें आना चाहिए. ये पीडब्ल्यूडी के पास आ रहे हैं. अरे सर, लास्ट टाइम वो मखरजना में वहाँ पे कोलैप्स हुआ था. उससे आपको लेसन लेना चाहिए था कि बाबा गोवा का जो पहाड़ी इलाका है वो ऐसा सॉफ्ट है करके. अरे कोई सीधा साधा भी इंसान को अगर पूछेंगे तो वो बोलेगा वहाँ पे शेड है करके, वहाँ पे आपका रिटर्निंग वॉल कोलैप्स हो सकता है करके. व्हाट काइंड ऑफ मटेरियल यू आर यूज मैन? वो मटेरियल को किस तरह का यूज़ किया है? वो ये साइज़ का मटेरियल आप उसमें एक्सपेक्ट करते हैं कि वो रुकेगा वहाँ पे? ये एवरी ईयर गिरेगा वो. मैं आपको गारंटी के साथ बोलता हूँ ये भी गिरेगा करके, क्योंकि जिस एंगल से आप लोगों ने काटा है ना सीधा, वो गिरना ही है कैसे भी करके. जियोलॉजिकल ने क्या ओपिनियन दिया था जब? सर मैं आपको एक बात, आप एमबीआर के कंसल्टेंट नहीं सर, आप एमबीआर का कंसल्टेंट नॉट एमबीआर. पूरा हाईवे आपको लगता है? पूरा हाईवे लगता है. आप मुझे एक ही बात बोलिए, जो हाईवे बना है ना, इसका क्वालिटी अच्छा है? अच्छा है क्वालिटी. हाल ही में अब जो तोरशा ने जो रोड बनाया है ना, वहाँ पे वाटर लॉगिंग जो अभी हो रहा है, खोल के 2 महीना भी नहीं हुआ है सर. ये प्रॉब्लम किसको होता है मालूम है? ये हमारा जो लोग सुबह काम को जाता है ना, 2 व्हीलर वाला, वो लोग को प्रॉब्लम होता है.
सीधा एक बात पूछता हूँ, ये नईबाग जंक्शन है वो सही बनाया है आपने? सही बनाया है सर? वहाँ पे आपको मालूम है कितने लोग मरे हैं वहाँ पे? हाल ही में 4 लोग मरे हैं, 4 लोग मरे हैं बिकॉज ऑफ फूल नेग्लिजन्स. हांव डेली ह्या रोडान ट्रॅव्हल करता आणि जेन्ना हे बांदताले त्या टायमाचेरूच आमी सांगलेले की ही जी तुम्ही रिटेनिंग वॉल बांधता ती रिटेनिंग वॉल सारखी न्हू म्हणून, कित्याक तुम्ही डायरेक्ट कट केला आणि ती बांधता. रेल्वेक तुम्ही पळयलां आसतलें कोंकण रेल्वेक जेन्ना तेंचे लँडस्लायड जाता तेंच्यांनी एक टॅक्नॉलॉजी यूज केल्ली नेट्स घालपाची, आणि ही लँडस्लायड हांगा जी जाल्या न्हू तशीच लँडस्लायड धारगळी जालेली गेल्या फावटी, आणि आता तुम्ही थंय रिटेनिंग वॉल अशीच बांदली तुम्ही. पूण प्रिकॉशनरी मेजर्स तुम्ही कांयच घेवंक ना. आता हो डोंगर तुम्ही खंयच ना म्हटल्यार 30 ते 40 मीटर वयर कट केलेलो आसा, पूण ताका वयरसून प्रिकॉशन कांयच ना. वयल्यान जे सकयल येतले ते डायरेक्ट रिटर्निंग वॉल घेवन सकयल देंवतले. आनी आयज होच प्रकार जालो. आयज त्या गाडयेन 4 जाणां आसलेलीं आनी तेंच्या जर कपल्यार पडलेली आख्खी फॅमिली वयतली आसली. आनी ही जी क्वॉलिटी यूज केल्या न्हू, ते रॉड यूज केले, ते तुमी पळोवपाक शकता कितले बारीक रॉड यूज केले ते. हे कॉन्ट्रॅक्टर म्हणूंक शकना, हे अजाम आयज MVR कंपनीची हे गोंयकारांक काबार करपाक उठल्या. वयता थंयसर जेंच्यानी हें काम केलां न्हू टोटल क्वॉलिटी फेल जालेली आहा हेंची, टोटल क्वॉलिटी फेल जालेली आहा. आनी हेंकां हे खंयच्या तरी मंत्र्याचे सोयरे म्हणून आमचें सरकार हेंकां विचारिना, आनी आयज आमच्या लोकांच्या जिवाचेर खेळटा. आयज हे PWDचें काम, हे PWDचे इंजिनियर आहात तेंच्यांनी इन्स्पेक्ट करपाक जाय आसलेले की हेंच्यांनी कसलें काम केलां तें. आयज जे PWD इंजिनियर्स लाख सॅलरी घेता, ते खंयच्या आदाराचेर सॅलरी घेता, आनी आयज हे जी कामां चल्ल्या कोण इन्स्पेक्ट करता? आयज खंय हायवे बांदले, हायवेची क्वॉलिटी फेल, नेमला सारके हायवे बांदले ते बांदले. आतां आयज आमी तोरशे उगे सगळे कडेन पळयता पाणी साठा रस्त्याचेर. कसलें काम केलां कोण विचारता हेंकां? आयज PWD डिपार्टमेंट गोंयचें न्हिदलेलें आसा, अक्षरशः न्हिदलेलें आसा. आनी आयज ही परिस्थिती, आनी हें आमच्या गोंयकारांनी सोंसपाचें, सामान्य मनशान सोंसपाचें. कित्याक म्हूण सोंसपाचें? अरे लोक जेन्ना टॅक्स पे करता त्या टॅक्साच्या पयशांक हे डेव्हलपमेंट जाता, आनी आयज तुमी आमची जंगलां झाडां पेडां काबार करून कितें रे आयज हे डेव्हलपमेंट केलां, आनी तें सुद्दां तुमी सारकें करूंक ना. आबड डबड काम केलां पयशाच्या आशे खातीर. अरे आयज एक्चुअली हे जे प्रोजेक्ट्स आहा हेंकां झुओलॉजिकल सर्वे जाय आसलेली, सगळे चॅक करपाक जाय आसलेले की बाबा हार्डनेस कितले आहा ते. ही शेड मरे, ह्या शेडीन तुमी हे रिटेनिंग वॉल घालून हांव सांगता फुडली सुद्दां आहा न्हू ती रिटेनिंग वॉल वयतली, ती ऑलरेडी टील जाल्लेली आहा मातशी, आनी क्रॅक येयला. मेन मुद्दो म्हटल्यार आयज PWDन चॅक करपाची गरज आहा. ह्या हेंच्या रिटेनिंग वॉलान क्रॅक येयला, आनी आनीक पडटले हे प्रिकॉशनरी मेजर जर घेयना जाल्यार. आयज हेंच्यांनी जें काम केलां न्हू तें लो क्वॉलिटीचें काम केलां, आनी आमकां डावट आहा हांगा करप्शन जालां, आनी हे करप्शनान कोण तरी मंत्री इनवॉल्व आहा म्हणून ही परिस्थिती. आयज काळाची गरज आहा. हो MVR कॉन्ट्रॅक्टर जो आहा एका ब्लॅक लिस्ट करपाची. हो आमच्या गोंयच्या लोकांच्या जिवार उठला. नईबाग जंक्शन पाड घालून उडयला. खंय सर्वीस रोड आहा ते सारके रितीन कंप्लीट करूंक ना. खंय रस्तो नेमलेलो आसा, वयता थंय नवो थंयसर आमच्या तोरशे तो ब्रिज बांदला, थंय उदीक सांठवता. हे कोण फेस करता? हे बाबडे कामाक कोण 2 व्हिलरवाले सकाळचे वयता तांकां फेस करचें पडटा. आनी चुकून जर कोण मेलो जाल्यार कोण जबाबदारी घेता? कोण जबाबदारी घेना? सगळे हात वयर काडटात मागीर. सो हांव ह्या सरकाराक आनी गोंयच्या CMाक सांगता PWD डिपार्टमेंट तुजे कडेन आसा, आनी तूं रिस्पॉन्सिबल जाता ह्या सगळ्या कामा खातीर. कितें आनी हांगासरलो जो पेडणेचो आमदार आहा ताका हांव सांगता तूं डिमांड करपाक जाय MVRाचेर इन्क्वायरी जावपाक जाय म्हणून. कितें जाल्यार आमी सगळे एक्टिविस्ट मेळून अख्ख्या पेडणेच्या लोकांक उठोवन घालतले. कित्याक आयज जें चल्लां न्हू ती नरभक्षीपणां, तुमी लोकांच्या जिवार उठले. रिटेनिंग वॉल बांदल्यात न्हू, आतां पळय तेच्या म्हणणे प्रमाणे म्हाकासनान सुद्दां क्रॅक पडलेलो आहा. सो हें काम कोणाचें? हें काम PWDचें काम, PWDच्या इंजिनियरांचें काम. बसून पगार खातात रे, बसून पगार खातात, लज दिसना. आतां हितून कोण मेलो गेलो जाल्यार कितें करपाचें रे? अरे म्हाजीच फॅमिली मरोंक शकता. हांव उलयतां हांगा, फाल्यां म्हाजो भाव ट्रॅव्हल करता तेचेर पडून ते मरोंक शकता मरे. सो हेची जाणीव सगळ्यांनी करपाक जाय. जे कोण पंच, सरपंच, कितें ZP हेंच्यांनी सगळ्यांनी उबे रावन हांगासर सरकाराक विचारपाक जाय. तुमकां निवडून हाडल्यात मरे, तुमकां निवडून हाडल्यात हे प्रश्न विचारपाक. आयज जे भायले कॉन्ट्रॅक्टर आमच्या गोंयकाराकूय दिवना कामाई, हेंच्यांनी टँकराच्या पोतान सगळ्या कंपनीनी भायले हाडले आनी सगळीं कामां केल्या, चीप क्वॉलिटीची कामां केल्या. हजार कोटीचे प्रोजेक्ट हे
पणजेचा ब्रिज बांधला भायलो कॉन्ट्रॅक्टर, कुट्टाचो ब्रिज बांधला भायलो कॉन्ट्रॅक्टर, हायवे बांधली भायलो कॉन्ट्रॅक्टर आणि हे कॉन्ट्रॅक्टर कितें तर हेंचे कडेन कमिशनां खावपाक मेळटा म्हणून हे कॉन्ट्रॅक्टर गोंयान कॉन्ट्रॅक्टर मेले सगळे आयज हे अक्षरशः राजकारणी जे आहात न्हू हे आमकां गोंयकारांक फोंडान घालपाक उठले आणि आयज पेडणेच्या आमदारान आमकां जाप दिवपाक जाय, पेडणेच्या आमदारान विचारपाक जाय, सीएमाक विचारपाक जाय हे कितें चल्लां काय म्हणून, कापां आसता तुजे कडेन विचार ते सीएमाक हे कितें काय म्हणून. कितें सांगू जाता सांगू सोदता म्हणजे इतलें कितें जायना आज हे पडले पण आता ती ह्या पटपाच्या मार्गार आहा आनी इतके हायट आहा त्या हिशोबान ती पटपाच्या मार्गार कोणाक धोको उद्भवतलो देव म्हणून हेंच्यांनी एक्शन घेवन सरकारान सीएमान एक्शन घेवन आतां ह्यो सेंटराचो प्रोजेक्ट आसलो तरी पण सीएमान एक्शन घेवन ताबडतोब एक्शन घेवंक जाय. इतकीच आमच्या हानी जावंक जाता प्रत्येक फावटी आतां पावसाळ्यात तसो जास्त पडूंक ना, पावस पडूंक ना तर इतकी जाली तर पावस पडल्या उपरांत कितकी उमळ जाल्या उपरांत कितकी पडटली हेच्या सरकारान विचार करता आनी सीएमान हेचो ताबडतोब एक्शन घेवपाची. म्हणजे आनी एक सांगपाचें आसा श्रीपाद भाऊन आतां जागे जावपाची गरज आसा. आतां नवीन टर्म तुमचो सुरू जालेलो आसा, सुरवात पत्रादेवीच्यान पयलीं करात. ह्या हायवेची जी दुर्दशा जाली आसा जी कर्दनकाळ आमकां जालेली आसा तेचेर कितें उपाय योजना, कारण ह्यो रोड ह्यो नॅशनल हायवे आसा. म्हाका दिसता श्रीपाद भाऊन जर मनार घेतले जाल्यार हेची कामां खूब फास्ट जावंक शकतात हे म्हजें म्हणणें आसा. सो श्रीपाद भाऊ हांव सांगूंक सोदता ह्या पत्रकाराच्या वतीन की हेचेर येवन हे त्वरीत हे पळयात तुमी कितें आसा, जे कितें बांदकाम केलां एकदम ते एकदम बरोबर ना, निकृश्ट दर्जाचे आसा आणि आमचो रस्तो ह्यो कर्दनकाळ ठरलेलो आसा. आमच्या लोकांचे पेडणेकारांचे जीव सुरू वयतातूच. सो ताका लागून कितें तरी उपाय योजना श्रीपाद भाऊन करचो हे तांकां आमचें आव्हान आसा आणि प्रार्थना आसा. सर कधी झाले इन्सिडेंट? तास दीड तास झाला. होय ना, म्हणजे कुठे जात होता तुम्ही? गोव्याला निघालो होतो. हो. त्या जे साईडला जायला आणि दरड कोसळली एक झाला. ओके, तुमच्या गाडीवर पडली काय? गाडीवर पडलो, दगड पण वरना गेले. हां, तो पुरा ढासळला गाडीवर. तुम्ही आत होतात? हां, आम्ही चौघजण आहोत. अरे, म्हणजे असं कोणाला काय दुखापत नाही? जस्ट जो दगड पडला तो पुढं पडला. हां, आणि दुसरं मोठा दगड वरना गेला गाडी. मोठा दगड होता? मोठा मेन रस्त्यावर आम्ही लेफ्ट साईडला आहे तिथं जी दिवार तुटली आहे ना ती साईड वॉल आहे ती जिथे ढासळली तिथं साईडला असल्यामुळे ते थोडी ती अशी अडकून राहिली म्हणून वाचली. ओके ओके सर. मोठा दगड वरना गेला, आम्ही राईट साईडला असतो तो पुरा दगड गाडीवर. येस सर. नमस्कार, आम्ही असंच मालपे कोरसकडे जे मदी न्यू रोड करपाक आयल्या ह्या रोडार आसा आमी. त्या रोडार तुम्ही फाटल्यान पळोवंक शकता प्रोटेक्शन वॉल कोलॅप्स जाल्ले आसात. हे जे रोड कोलॅप्स जाल्या हेच्या पयलीं 1 जुनाक आमी स्टोरी केल्ले प्रुडंट मिडियाचेर की अशी सिच्युएशन आसा आणि खंयच्याय टायमार हे प्रोटेक्शन वॉल जे बांदले कोलॅप्स जावं शकता. पूण हाचेर सरकारान खंयच लक्ष दिलें ना. पूण आमी जेन्ना प्रुडंट मिडियाचेर हे 2 फावटी हे इन्सिडंट हे स्पॉटार येवन आमी न्यूज केल्या. आयज जर पळयतात जाल्यार आयज आतां एका तासा पयलीं महाराष्ट्राच्यान गोंयान फिरपाक आयले 4 फॅमिली मेंबर 4 व्हिलर घेवन वयताले आणि त्यांच्या गाडीचेर वयरसून जे स्टोन आसात ते पडले आणि त्याच्या उपरांत गाडी वयरसून पडून रस्त्यार आयले, माती पडले. तुम्ही पळोवं शकता हे पळय गाडीचे काही पार्ट्स जे आसात पार्ट्स ते एकदम डॅमेज झालेले आसा. जे 4 व्हिलर आसा ते डॅमेज जाल्या वयरसून पडून आणि फॅमिली मेंबराक कांयच जालें ना. हे देवाच्या कृपेन कोणाक काय हानी जाल्लेलें ना. पूण हे जे प्रोटेक्शन वॉल आसा अजून कंटिन्यू पाऊस लागोंक ना. जर कंटिन्यू जर पाऊस लागता जाल्यार हो प्रोटेक्शन वॉल जे जितले बांदल्या तो फूल कोलॅप्स जावपाची शक्यता सध्या दिसपाक येता. ह्या विशयाचेर हांगातले जे एक्टिविस्ट आसात, सोशल वर्कर आसात, काही लिडर्स आसात, काँग्रेस लिडर मागीर MGPचे लिडर हांच्यांनी ह्या विशयाचेर भाश्य केल्ले कोलॅप्स जातले हाचेर सरकारान लक्ष दिवचें. पूण हेचेर अजून तरी कांयच जाल्लें ना. आणि जेंच्यांनी प्लॅनिंग जे केलां रोडाचें एकदम रॉंग आसा. तुम्ही पळयतात जाल्यार हे जे हिल जे आसा
कॉलेज जावपाची स्थिती आमकां सध्या दिसपाक येता। आणि हे जे दोंगर दिसता हिल आसा ते स्टेप वायज कट करपाक जाय आशिल्लें पूण तेंच्यांनी केल्लें ना। सो तेच्या खातीर आतां येणाऱ्या काळान सुद्दां खंय तरी हे नॅशनल हायवे 66 सध्या फ्लायओवर आणि अंडर ब्रिज हाच्या खातीर गाजता आणि ह्या रोडा नॅशनल हायवे 66चेर एक्सिडंटाचो जो प्रमाण आसा वाडत आसा। पूण आतां आनी एक प्लस हे जे प्रोटेक्शन वॉल आसा हांगाच्यान जे ट्रक वयतात, टू व्हिलर वयतात, त्याच बरोबर येरादारी आसता, बशीस वयतात, खंय ते रातच्या टायमार जर कंटिन्यू जर पावस लागलो राती जर कॉलॅप्स जाले जाल्यार जिवीत हानी जावपाची शक्यता आसा। हाचेर सरकारान बेगिनात बेगीन हे जे हिल जे आसात जे स्टेप वायज कट करून जे लोकांक त्रास जावचे ना हाची काळजी घेवन बेगिनात बेगीन हे काम पुराय करचें अशें लोकांचें म्हणणें आसा। प्रोडक्टा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगीमनी। 33 वर्षांपूर्वीचा हा काळाकुट्ट दिवस आयुष्यात पुन्हा कधी देऊ नये असं विधान आमदार वैभव नाईक यांनी श्रीधर नाईक स्मृती दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात केलंय। पाहूयात। 33 वर्षापूर्वी हा काळाकुट्ट दिवस आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आला आणि या दिवसाची आठवण नको म्हणून वारंवार आम्हाला हा दिवसच आयुष्यात पुन्हा कधी येऊ नये असंच वाटत असतं। परंतु श्रीधर नाईक काय होते, श्रीधर नाईकांचं काम इथल्या तरुण पिढीला कळावं म्हणून सातत्याने हा कार्यक्रम गेले 33 वर्ष त्यावेळी श्रीधर नाईकांचे सहकारी त्यावेळी करत होते। नंतर सुशांत नाईक आम्ही हा कार्यक्रम करत असतो। तर एवढ्यासाठीच करत असतो की अशी सुद्धा काही माणसं होती की पहिल्यांदा समाजकारण करत होती, छोटी छोटी मदत लोकांना करण्याचा प्रयत्न करत होती आणि ती मदत त्यावेळेच्या लोकांची सुद्धा ती मदत निश्चित आपल्या आठवडीमध्ये साठवून ठेवलेली मदत असायची। कुठेतरी एसटी नसेल तर आपल्या गाडीतून श्रीधर नाईकांना कंट्रोलीत आणत होते, एखादं लग्न असेल तर त्याला आपली गाडी मोफत देत होते, एखाद्याला रक्त असेल तर आपलं स्वतःचं रक्त त्या ठिकाणी देत होते। अशा छोट्या छोट्या एखादी स्पर्धा असेल तर तरुण मुलांना त्या स्पर्धेला प्रोत्साहित करत होते। अशा त्यावेळेच्या छोट्याशा कणकोली गावामध्ये श्रीधर नाईकांनी समाजसेवेचं व्रत सुधारलं होतं आणि हे व्रत करता करता त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये वाटचाल सुरू केली। दुर्दैवाने त्यांना त्यांचं हे यश काही लोकांना फसवता आलं नाही आणि म्हणून त्यावेळी त्यांची हत्या झाली। परंतु त्यानंतर सुद्धा त्यांचं केलेलं काम लोकांना कळावं, आम्ही पण त्यांच्यासारखं काम करण्याचा प्रयत्न करावा। खरं तर आज प्रामाणिकपणे मान्य केलं पाहिजे की श्रीधर नाईकांचं काम सारखं काम आम्ही पण करू शकत नाही। आज परिस्थिती बदलली आहे आणि या परिस्थितीला स्पर्धेला टिकण्यासाठी सुद्धा आम्हाला श्रीधर नाईकांसारखं काम करता येत नाही याची पण आम्हाला जाणीव आहे आणि खंत सुद्धा या ठिकाणी आहे। आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तरुण पिढीने समाजकारण करताना काहीतरी समाजकारण करून लोकांसाठी आपण मदतीला गेलं पाहिजे। श्रीधर नाईक असू देत, वडील असू देत की आपण काहीतरी लोकांना देणं लागतो या भावनेचं काम या ठिकाणी प्रत्येकाने केलं पाहिजे। खरं तर श्रीधर नाईकांच्या आशीर्वादाने त्यांच्यावर असणाऱ्या प्रेमामुळे त्यांच्यावरची पहिली त्यामुळेच मी आमदार होऊ शकलो। माझ्या आमदारकीच्या काळामध्ये सुद्धा जी काही मुराद असेल, जी काही निष्ठा असेल ती निष्ठा ठेवण्याचा सुद्धा आम्ही प्रामाणिक प्रयत्न वेळोवेळी करण्याचा प्रयत्न करत असतो। आणि खरं तर संघर्ष काय आम्हाला नवीन नाही आहे आणि तो संघर्ष येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निश्चित करत राहू आणि संघर्ष करणे, त्यातनं समाजातल्या लोकांना मदत करणे, समाजातल्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यांना सातत्याने विरोध करणे हीच खरं तर श्रीधर नाईकांना श्रद्धांजली असेल आणि ती श्रद्धांजली कामाच्या रूपाने, संघर्षाच्या रूपाने, निष्ठेच्या रूपाने आम्ही यापुढे सुद्धा ठेवू। आज खरं तर मगाशी अबू पटेल आले, त्यांचं वय विचारलं तर 73 वर्ष त्यांचं वय झालं आणि त्यांनी श्रीधर नाईकांच्या बरोबरीने त्यावेळी काम केलं। म्हणजे आता 73 वर्षाची माणसं सुद्धा त्यावेळी 50 वर्षानंतर सुद्धा श्रीधर नाईकांची आठवणीसाठी या ठिकाणी येतात आणि खरं तर प्रत्येकाने त्यावेळी कसं काम केलं इथं आठवणीचा उजाळा सुद्धा अनेक होते असतात आणि त्यासाठीच हा कार्यक्रम आपण घेत असतो। नाईक ग्रुपतर्फे आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्यामुळे आपण मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो। दिवंगत श्रीधर नाईकांचं बलिदान हे नाईक कुटुंबापुरतंच मर्यादित न राहता संपूर्ण समाजाचं दुःख भरलं पाहिजे अशी भावना संदेश पारकर यांनी व्यक्त केली आहे। कारण श्रीधर नाईकांची स्मृती दिन 33 करत असताना आम्ही त्या ठिकाणी आता 56 वर्षापर्यंत पोहोचलो, पण या जिल्ह्यातले श्रीधरला मानणारे, या तालुक्यातले, या शहरातले मानणारे गेली 33 वर्ष या श्रीधर नाईकांच्या स्मृती दिनाला या ठिकाणी उपस्थिती दर्शवतात। हे त्यांचं श्रीधर नाईकांचं असलेलं मैत्रीचं नातं, श्रीधर नाईकांवरचं प्रेम हे त्या ठिकाणी आज दिसतंय। खरं तर आज 33 वर्षाचा काळ त्या ठिकाणी होऊन गेला। या जिल्ह्यामधल्या सामाजिक जडणघडणीमध्ये फार
मोठं योगदान हे नाईक कुटुंबियाचा. श्रीधर नाईक तर त्या ठिकाणी तडफेने लढतच होते, पण त्याचबरोबर स्वर्गीय विजयराव नाईक सुद्धा यांचा सुद्धा मोलाचा वाटा या कणकोली, विशेषतः कणकोली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या योगदान जडणघडणीच्या मध्ये योगदान, आणि म्हणून ते विसरून चालणार नाही. आणि म्हणून मी सातत्यानं सांगत असतो, प्रत्येक स्मृती दिनाला सांगत असतो की श्रीधर नाईकांची हत्या, ते त्याग आणि जे बलिदान झालंय हे फक्त नाईक कुटुंबियांचं दुःख राहता कामा नये, ते समाजाचं दुःख बनलं पाहिजे. आणि तशा पद्धतीने आपण तो संघर्ष, ती लढाई समाजामध्ये उभी केली पाहिजे. खरं तर कधी हा विचार कधी विजयी होईल, कारण मी मगाशी म्हणालो की आजची परिस्थिती बदललेली आहे, काळ बदललेला आहे, लोकांचा वागण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. लोक फक्त स्वतःला काय मिळतं, कशी त्या ठिकाणी सत्ता मिळते, स्वतःची फायदा कसा होतो, हा त्या ठिकाणी विचार आता अलीकडच्या काळामध्ये रुजलेला आहे. पण श्रीधर नाईकांचा विचार असा नव्हता की समाजाची जडणघडण व्हावी, समाजातल्या सर्वसामान्य गोरगरीब माणसाला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मदत व्हावी. आणि म्हणून सातत्यानं समाजातल्या क्रीडा क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, आरोग्य क्षेत्रामध्ये असेल, सातत्यानं युवकांना एकत्र करून हा त्या ठिकाणी एक संघटित एक जिल्हा मजबूत करण्याचं काम, या जिल्ह्याला विकासाकडे नेण्याचं काम आणि एक हक्काचा लोकप्रतिनिधी म्हणून अशा प्रकारचं काम श्रीधर नाईकांनी त्यावेळी त्या ठिकाणी केलेलं होतं. आजही आम्ही श्रीधर नाईकांचा जो वारसा तो घेऊन त्या ठिकाणी आम्ही गेली अनेक वर्ष काम करतो. समाजाने सुद्धा आम्हाला हा विचार बाळगला म्हणून त्या ठिकाणी सन्मान आणि प्रतिष्ठा पण त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून श्रीधर नाईकांचा जो त्याग आणि बलिदान हे त्या ठिकाणी जो काही समाज आहे, हा जिल्हा आहे, हा त्या ठिकाणी कधीही विसरणार नाही. कुठंतरी हा विचार रुजवत असताना, हा संघर्ष जपत असताना अनेक त्या ठिकाणी नुकसान किंवा त्रास त्या ठिकाणी होणार आहे, पण जो होणारा त्रास त्या ठिकाणी स्वीकारून सुद्धा ही असलेली परिस्थिती त्या ठिकाणी आपण जिवंत ठेवली पाहिजे. आणि म्हणून मी सुशांत नाईकाला आणि वैभव नाईकाला एवढंच सांगेन की आपण हा जो काही संघर्ष आहे, हा संघर्ष आपण त्या ठिकाणी चालू ठेवा. ही लढाई, सत्याची लढाई, ही असत्याच्या विरुद्ध त्या ठिकाणी कधी ना कधी त्या ठिकाणी न्याय हा त्या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून तोच वारसा तुमच्या जडणघडणीमध्ये सुशांत नाईक आपण जिल्हा बँकेचे डायरेक्टर आहात, या ज्या शहराचं एक लोकप्रिय नगरसेवक म्हणून काम करताय. आमदार वैभव नाईक आपण गेली 10 वर्ष या जिल्ह्याचं आमदार म्हणून काम करताय. खरं तर हा जो काही सगळं तुम्हाला जे काही मिळालेलं आहे हे श्रीधर नाईकांच्या लढाईमुळे मिळालेलं आहे, श्रीधर नाईकांच्या विचारामुळे मिळालेलं आहे. आणि म्हणून तोच विचारांचा वसा आपण तशाच पद्धतीनं जपावा आणि लोकांना मदतीसाठी सातत्यानं, जनतेच्या प्रश्नासाठी त्या ठिकाणी सातत्यानं उभं राहावं. आणि येणारं काळ सातत्यानं परिवर्तन हे होत असतं, बदल हा त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून सर्व काळ कोणतरी एकाच ठिकाणी सत्तास्थानी राहील हे चित्र कधी राहणार नाही. आपण ही लढाई मात्र जनतेचा आशीर्वाद घेऊन, प्रेम घेऊन सातत्यानं लढाई लढूया. नक्कीच एक ना एक दिवस श्रीधर नाईकांच्या विचाराचा विजय हा त्या ठिकाणी होईल. पुन्हा एकदा श्रीधर नाईकांसारख्या त्याग आणि बलिदान असलेल्या नेतृत्वाला या ठिकाणी मी मनापासून आदरांजली वाहतो. आणि श्रीधर नाईकांचा स्मृती ही सातत्यानं या जिल्ह्यातली जनता अशाच पद्धतीनं जोपासत राहील हा विचार या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या बुधवारी या कोकण पदवीधर मतदारसंघाचं मतदान आहे आणि 5 जिल्ह्यांचा हा मतदारसंघ अतिशय चांगला प्रतिसाद आणि महायुतीचा उमेदवार म्हणून सर्वच पक्षाची अतिशय ताकदीची साथ. आणि आपल्याला कल्पना आहे की ह्या मतदारसंघामध्ये नेटवर्क हे कार्यकर्त्यांचं खऱ्या अर्थाने यश ठरवतं आणि त्याच्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांची जी ताकद या मतदारसंघामध्ये आहे त्याच्यामुळे निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराचाच विजय या मतदारसंघामध्ये निश्चित आहे. नाही आहे मुळात सिंधुदुर्गामध्ये बरेचदा येणं झालंही आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या मतदारसंघामध्ये मतदारांशी जो थेट संवाद असला पाहिजे, त्या दृष्टिकोनाने निश्चितपणे मतदारांशी थेट संवाद आणि जे पदवीधरांना अभिप्रेत आहे त्या दृष्टिकोनाने डिजिटल लायब्ररी असतील, संस्थेशी संपर्क असेल, या गोष्टींचे कामं हे माझ्या माध्यमाने चालूच आहेत. या मतदारसंघामध्ये जसं आपण मगाशी विचारलं की आपला हा मतदारसंघ जसं बघितला आपण तर 5 जिल्ह्यांचं मी मगाशी सांगितलं चांदा ते बांदा हा मतदारसंघ आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये डिजिटल लायब्ररी असली पाहिजे, ई क्लासरूम असली पाहिजे. या दृष्टिकोनाने कम्प्युटर्सची अवेलेबिलिटी, प्रोजेक्टर्सची अवेलेबिलिटी ही मी माझ्या माध्यमाने, निधीच्या माध्यमाने करून द्यायचा सातत्याने प्रयास केलेला आहे.
आणि त्याच्यामध्ये आता एक नवीन संकल्प जो हाती घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं त्याच्यामध्ये सूचना आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा मला सहकार्य पण लागेल की कोकणातल्या सगळ्या शाळा या ग्रीन स्कूल करण्याचा मानस हा हाती धरलेला आहे. आणि ग्रीन स्कूल म्हणजे प्रत्येक शाळेला आपण नॉन कन्व्हेन्शनल इलेक्ट्रिसिटीच्या माध्यमाने म्हणजे सोलर पॅनलच्या माध्यमाने इलेक्ट्रिक सेल्फ सफिशियंट करण्याच्या दृष्टिकोनाने काम करायचं आहे. माननीय मोदीजींनी जे आवाहन या संदर्भातलं पूर्ण देशभर केलेलं आहे त्याचंच एक पाऊल म्हणून मी या दृष्टिकोनाने बघतो. आपण गाड्यांच्या बाबतीत पण आता EVवर जायला लागलो आहे आणि त्याच्यामुळे नॉन कन्व्हेन्शनल इलेक्ट्रिसिटीवरती शाळा रन करणं आणि त्याच्यामुळेच आपण जे प्रोजेक्टर्स आणि खरं याचा एक सुरुवात अशी झाली की जे प्रोजेक्टर्स कम्प्युटर्स आम्ही देत होतो लोड फ्लक्च्युएशनमुळे ते खराब होतात तेव्हा मग कधी कधी इलेक्ट्रिसिटी नसले तर त्याचा वापरही पुरेसा होत नाही. त्या दृष्टिकोनाने हे सोलर पॅनल्सचा मुख्य उद्देश नाही. याबाबत पेपर फुटीच्या बाबतीत शासनाने निश्चितपणे ॲसेसमेंट करावं आणि माझं म्हणणं आहे की पेपर फुटीच्या बाबतीत आपण थोडंसं स्ट्रिक्ट राहायला पाहिजे. पण नीट आणि CET हे एंट्रन्स एक्झाम्स हे क्वालिटेटिव्ह एक्झाम्स आहेत ते रद्द होऊ नये अशी माझी मागणी. मनसेचे सर्वच पदाधिकारी आता बरोबर आहेत, सगळेजण काम करत आहेत आणि जे लोक असं म्हणत आहेत की 10 वर्ष दिसले नाहीत त्यांना कदाचित ही कल्पना नाही की ही टर्मच मुळात 6 वर्षाची आहे. त्याच्यामुळे त्यांनी म्हणतानाच काय म्हणत आहे त्याच्यावरनं त्यांना काय अभ्यास आहे हेही आपल्याला लक्षात येतं मतदारसंघासंदर्भातलं आणि परिषदेच्या संदर्भातलं. हे जे आंदोलनकर्ते होते यांना मुंबईला आझाद मैदानामध्ये माझी भेट झाली होती. त्यांचं निवेदनही घेतलं होतं आणि शासनाकडे त्या संदर्भातला पाठपुरावा पण करत आहे. कोकणामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा हा तर शासनाकडे आमच्या सगळ्यांचीच म्हणजे कोकणातल्या सगळ्याच आमदारांची पक्षविरहित ही मागणी राहते. पण त्याहून जास्त आपण जर माझं हे विजन डॉक्युमेंट वाचलं तर त्याच्यामध्येही मी शासनाकडे या संदर्भातला पाठपुरावा करणार आहे की इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमाने आपल्याकडे आंबा असेल, फणस असेल, काजू असेल या संदर्भातले अनेक प्रोसेसिंग युनिट्स उभे राहतात आणि असे जे उद्योजक आहेत त्यांना केंद्र शासनाच्या अनेक योजना त्या स्टार्टअपच्या माध्यमाने असेल किंवा युनिकॉर्नच्या माध्यमाने असेल त्यांना सीड इन्व्हेस्टमेंट भेटली पाहिजे. त्याच्यामधलं समन्वय करण्याचं काम मी निश्चितपणे करेन. निश्चितपणे त्याचा फायदा होईल. मध्ये अजून एक गोष्ट अशी आहे की हा एक भाग झाला. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे नैसर्गिक फ्लोरा फॉना भरपूर आहे कोकणामध्ये आणि त्याच्यामुळे मध निर्मिती पण आपल्याकडे एक मोठा बिझनेस होऊ शकतो. त्याच्या संदर्भातलंही याच्यामध्ये मुळात आपल्याला एक लक्षात घ्यायला लागेल की आपल्याला स्थानिक मुलांना घेऊनच याच्यामध्ये प्राधान्याने काम करावं लागेल, त्यांच्यामध्ये प्रोत्साहन निर्माण करावं लागेल आणि त्या दृष्टिकोनानेच मी आपल्याला म्हटलं की हे इन्क्युबेशन सेंटरचं कामच ते राहणार आहे की या मुलांना त्याच्या संदर्भातलं प्रशिक्षण देणे, यांना त्या संदर्भातले जे एक्सपर्ट आहेत त्यांच्याबरोबरची चर्चा करून देणे, त्याच्यामध्ये सीड इन्व्हेस्टमेंट मिळवून देणे, म्हणजे त्यांना ज्या बेसिक गोष्टी आपण जे म्हणताय की ज्या उपलब्ध असल्या पाहिजेत त्या निश्चितपणे उपलब्ध करून देईन असं मी आपल्याला शाश्वत होणार नाही ना. असं नाही ना होणार. तुमचेच प्रतिसाद मानतो. बघा हा मतदारसंघ मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हा 5 जिल्ह्याचा आहे आणि टेक्निकली प्रॅक्टिकली उमेदवार सगळीकडे पोचू शकतो का तर ही खरी निवडणूक संघटनेची आहे आणि त्याच्यामुळे संघटनेच्या जीवावरतीच हे इलेक्शन निवडून लढता येऊ शकते आणि त्याच्यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्याची जी संघटनात्मक ताकद आहे त्याच्यावरच ही इलेक्शनला आम्हाला यश भेटेल असा मला विश्वास आहे. हे म्हणणं चुकीचं कारण माझा त्यांच्याशी थेट संपर्क आणि संवाद आहे. आपण जर ऑनफ्लोअर त्यांना विचारलं तर त्याच्या BMSच्या विद्यार्थी असतील त्यांच्या संदर्भातलं जे काही विषय असतील तर माझा थेट मतदारांबरोबरचा संवाद आहे. पण याच्यामध्ये अजून आपल्याला ज्या ज्या गोष्टी सुचवायच्या असतील आपण खरंच सुचवा, मी त्याच्यामध्ये ओपन आहे. 2 जिल्ह्यांचा विषय हा हायबरनेशनचा आहे. इकडनं लोकसंख्या जाते त्याच्यामुळेच हा इन्क्युबेशन सेंटरचा जी संकल्पना आहे की त्यांना स्थानिकच रोजगार काय मी एक समजा यांनी एक उद्योजकनी एक उद्योग टाकला त्याच्या माध्यमाने ते अजून 4 रोजगार निर्माण करतात आणि त्याच्यामुळे या इकडे ज्यावेळेस रोजगार निर्माण होईल कोणाला घर सोडून दुसऱ्याकडे जायला आवडतं. जर इकडे त्याचं ऐसपैस घर आहे, राहायला नातेवाईक आहे तर त्याच्यामुळे कोणालाही स्वतःचं घर सोडून जायला आवडणार नाही. त्याच्यामुळेच या उपलब्धता इकडे करून द्यायला पाहिजे आणि मला पूर्ण विश्वास आहे की आत्ताचं जे शासन आहे माननीय शिंदेसाहेब आहेत, माननीय फडणवीस साहेब आहेत, माननीय अजितदादा आहेत, अतिशय संवेदनशील शासन आहे आणि याच्यामुळे ते अतिशय सकारात्मक पद्धतीमध्ये या सगळ्या गोष्टींचा राज्यभर निर्णय घेत असताना
या विषयासाठी पण फार मदत करणार. अनेक मागण्या केल्यात मी, त्या माझं कर्तव्यपद अहवाल आपल्याकडे देतो, त्याच्यामध्ये आपल्याला सविस्तर भेटून जाईल. त्याच्याबरोबर सर्व महायुतीचे नेते आहेत, उदयजी पण आहेत, किरण भैया पण आहेत. मागणी माझी या संदर्भातल्या सभागृहामध्ये पण तारांकित प्रश्नाच्या माध्यमाने मी चर्चा घडवली होती. पण याच्यामध्ये 2 मतप्रवाह आपल्या पूर्ण कोकणामध्ये आहेत की बऱ्याचशा कॉलेजेसला अजूनही मुंबई विद्यापीठाचंच अफिलिएशन पाहिजे, कारण त्यांचं म्हणणं आहे की मुंबई विद्यापीठ एक ब्रँड व्हॅल्यू आहे आणि स्वतःचं कोकणाचं समजा एक विद्यापीठ केलं की त्याच्यानंतर तो ब्रँड व्हॅल्यू इस्टॅब्लिश करायला लागेल आणि त्याच्यामध्ये परत त्यांची विद्यार्थी संख्या घटते. तर त्याच्यामुळे हा विषय सबसेंटरच्या माध्यमाने सोडवता येईल का, हा एक प्रयोग मुंबई विद्यापीठाच्या माध्यमाने केला. आणि त्याच्यामुळे रत्नागिरीमध्ये सबसेंटर आहे, ठाण्यामध्ये 2 सबसेंटर्स आहेत, ठाण्यामध्ये एक कल्याणला सबसेंटर चालू झालं आहे, एक खुद्द ठाण्यामध्ये सबसेंटर चालू झालं आहे. पण याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सगळ्या कॉलेजेसला विश्वासात घेऊन शासनाने पुढे निर्णय घेतला पाहिजे. विद्यापीठाच्या संदर्भातलं हे माझं प्रामाणिक मत आहे. आणि जसं मगाशी आपण विचारलं की त्या पद्धतीने कोकणामध्ये आपले कोर्सेस विद्यार्थ्यांना उपलब्ध असले पाहिजेत, जे जास्तीत जास्त रोजगार अभिमुख असले पाहिजेत. आणि या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमाने आम्ही तेच करतो की स्किल डेव्हलपमेंट जे आपले खातं आहे त्यांच्या मदतीने ही जे आपल्याला या इकडे रोजगार अभिमुख गोष्टी आहेत त्या थेट विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवता येतील का, हा एक प्रयोग आपल्याकडे सिंधुदुर्गात पण एक केंद्र आहे. मुळात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की हा मूळ प्रश्न हाच आहे ना की आपल्याला उपकेंद्र असले पाहिजेत की विद्यापीठ नवीन असलं पाहिजे. याच्यावरती एक सगळ्या कॉलेजेसला विश्वासात घेऊन एक चर्चा करून आपण याच्यामध्ये पुढचा निर्णय घेतला पाहिजे. थेट बोलायला लागली तो प्रश्न नाही, कारण लोकसभेच्या निवडणुकीला काय झालं मला कल्पना नाही आणि या निवडणुकीमध्ये तो विषय नाही. महाराष्ट्र शासनाने आमच्या ज्या मागण्या आम्ही मांडल्या होत्या त्यामधल्या आमच्या 2 मागण्या शासनानं मंजूर केलेल्या आहेत आणि 2 मागण्यांसंदर्भात शासनानं काही टेक्निकल गोष्टी असल्यामुळे टेक्निकल गोष्टी अशा की जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आहे तो अध्यादेश अजून यायचा आहे. पण येण्याच्या अगोदर सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक होणार आहे आणि ती बैठक झाल्याशिवाय आम्ही सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं 2 मागण्या मान्य झालेल्या आहेत. एक गोष्ट अजून घडायची आहे आणि तिसरी गोष्ट बोगस कुणबींच्या आमच्या ज्या हरकती आहेत शासनाच्या त्याच्यावरती आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. पण शासनानं आम्हाला सांगितलं आहे की खोटी कुणबी सर्टिफिकेट देणारे आणि घेणारे या दोघांवर आम्ही कारवाई करू असं आम्हाला मायबाप सरकारनं, संविधानिक सरकारनं 12 करोड जनतेचं दायित्व आणि समत्वाची ममत्वाची भावना असणाऱ्या सरकारनं असं सांगितलं आहे की आम्ही बोगस सर्टिफिकेट घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. पण मी एक कार्यकर्ता म्हणून माझं म्हणणं असं आहे की ज्या सरकारनं प्राधान्यक्रमानं सर्टिफिकेट इश्यू केले त्या सरकारकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. आम्ही आत्ता त्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही, कारण आम्ही त्याच्यावरती लाखो हरकती नोंद केलेल्या आहेत आणि त्या हरकतीची श्वेतपत्रिका ॲक्शन टेकन रिपोर्ट हा आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. हे आंदोलन स्थगित झालेलं आहे. वरिष्ठ आणि आमच्या सर्व संयोजन समितीच्या म्हणण्यावरून आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे. हे आंदोलन थांबवलेलं नाही. आम्हाला हे बघा आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही जे इश्यू केले आणि शासनाच्या संरक्षणात इश्यू केले, या भागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर देऊन आणि विक्रमी वेळात इश्यू केले, हे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इश्यू केलेत याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे, याच्यावर आमच्या हरकती आहेत. मग त्या हरकतीचं झालं काय याची श्वेतपत्रिका आम्हाला शासनाने जाहीर करावी.
ॲक्शन टेकन रिपोर्ट आम्हाला सादर करावा आणि याच्यावरती ही मागणी आमच्यावर शासनानं यावरती काही बोललेलं नाही, म्हणून आम्ही या मुद्द्यावरती आम्ही नाराज आहोत आणि आम्ही पुढच्या आंदोलनामध्ये आम्ही हा विषय लावून धरणार आहोत. आणि पुढचा विषय आमचा पंचायत राजमधलं आमचं 56,000 जागांचं रिझर्वेशन गेलेलं आहे आणि गेल्या 3 वर्षापासून कोर्टामध्ये आमची केस पेंडिंग आहे आणि त्यामध्ये शासन त्यांना विनंती करणार आहे की नाही का पंचायत राजच्या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय घेणार आहे, याचं उत्तर आम्हाला शासनानं द्यावं. या आत्ताचं जे आम्ही हे आंदोलन स्थगित केलं आहे असं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. आंदोलन थांबवलेलं नाही. वेळोवेळी आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू, पण आम्ही 1-2-3 मुद्दे आमचे मान्य केल्याचं शासनानं लिखित आम्हाला दिलेलं आहे. पण 2 मुद्दे टेक्निकल इश्यूजमुळं ते आम्हाला सर्वपक्षीय नेतृत्वाच्या बैठकीनंतर आम्हाला देणार आहेत असं त्यांनी सांगितलं आहे आणि आम्हालाही त्यांनी बैठकीला बोलवलेलं आहे. त्यामुळं ते 2 मुद्दे आम्ही आणि पंचायत राज रिझर्वेशन असेल, बजेटरी तरतूद असे अनेक मुद्दे आहेत. हे आंदोलन आता कंटिन्यू चालत राहील. किती महत्त्व आहे लेखी दिलेल्या आता लेखी दिलेल्या पत्राचं आम्ही 30-40% महत्त्व मानतो. म्हणजे हे सरकार काटावर पास झालेलं आहे. हे सरकार पास म्हणजे मेरिटवर पास झालेलं नाही. त्यामुळं ओबीसी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, आपल्या लढाईमुळं आपण या शासनाचं लक्ष वेधून घेण्यात आपण सक्सेस झालेलो आहोत. विजयी जरी झालो नसलो तरी आपल्या आंदोलनाकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे, एवढं मी बोलेन. सर्व क्षेत्रात स्पर्धा वाढली. या स्पर्धेत टिकून घवघवीत यश संपादन करा आणि मालवण तालुक्याची उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवा, असं प्रतिपादन आमदार वैभव नाईक यांनी गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार प्रसंगी केलं. मालवण तालुक्यातील सर्व हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये 10वी-12वी परीक्षेत प्रथम 3 क्रमांक प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आमदार वैभव नाईक व युवा सेना मालवणच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. वायरी येथील RG चव्हाण हॉल येथे हा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार वैभव नाईक, माजी जिल्हा प्रमुख भाई गोवेकर, तालुका प्रमुख हरी खोबरेकर, नितीन वाळके, शिल्पा खोत, पूनम चव्हाण यांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी पालक उपस्थित होते. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना आमदार वैभव नाईक व मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. खरं तर सर्वप्रथम गुणवंत विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अत्यंत ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेताना सुद्धा या स्पर्धेच्या युगामध्ये आपण यश मिळवलं आणि हे यश परिस्थितीला सुधारून परिस्थितीशी संघर्ष करून आपण यश मिळवलं. त्यामुळे आपण मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
खरं तर एखाद्या जिल्ह्यात आलेल्या विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार यादी सुद्धा झालेला आहे. तो गेल्या 15 दिवसापूर्वी आम्ही केला. परंतु दरवर्षी आम्ही तालुक्यातील ग्रामीण भागातील ज्या शाळा आहेत, आज मावळ तालुक्याचे जवळजवळ 32 ते 32 हायस्कूल आहेत आणि या सगळ्या हायस्कूलातील विद्यार्थ्यांचा सत्कार दरवर्षी एवढ्यासाठीच करतो की ग्रामीण भागातील सुद्धा विद्यार्थ्यांनी ते शिक्षण घेतलं आणि त्यांनी जे यश मिळवलंय ते शहरातल्या विद्यार्थ्यांपेक्षा किती पटीने जास्त आहे. म्हणून आम्ही गेले 10 वर्ष हा सत्कार या ठिकाणी आपण आज हे यश मिळवताना हे यशची सुरुवात तुमच्या असं माहिती आहे. या पुढच्या काळामध्ये तुम्हाला यशच मिळवायचं आहे. यश आणि यशच मिळवायचं पाहिजे तरच तुम्ही या स्पर्धेच्या युगामध्ये टिकणार. आज आपण 10वी पास झालो. 10वीमध्ये आपल्याला माहिती असेल की एक 700 अभ्यासक्रम होता, 12वीचा सुद्धा 700 अभ्यासक्रम होता. परंतु आता तुमचा अभ्यासक्रम हा दुसरा वेगवेगळा होणार आहे. आज अशा अभ्यासक्रम नाही जो अभ्यासक्रम आपण ह्या अभ्यासक्रमामध्ये आता काय बरोबर होणार आहे असं आपण सांगू शकत नाही. पहिल्या वर्षी 10वी आणि 12वी म्हणजे एकच बोर्ड होता, HSC बोर्ड, HSC बोर्ड. त्या बोर्डमध्ये 12वीच्या परीक्षा दिली की आपण इंजिनिअरिंग मेडिकलला जात होतो आणि त्या गेल्या 15 वर्षांनी त्यामध्ये बदल झाला आणि राष्ट्रीय स्तरावरच्या CET आणि NET परीक्षा नीटच्या परीक्षा या ठिकाणी आल्या. आता आपण युनिव्हर्सिटी पहिल्यांदा मुंबई युनिव्हर्सिटी आपण म्हणायचो, एकच युनिव्हर्सिटी महाराष्ट्रामध्ये नंतर मराठवाडा युनिव्हर्सिटी झाली, कोल्हापूर शिवाय युनिव्हर्सिटी झाली, पुणे युनिव्हर्सिटी झाली. आता मात्र या देशात युनिव्हर्सिटी आहे, परंतु राज्यात ही युनिव्हर्सिटी तिसरी युनिव्हर्सिटी झाली की त्यांनी ही युनिव्हर्सिटी म्हणजे की स्वतःचा अभ्यासक्रम स्वतः या ठिकाणी केलेला आहे. त्यांचं कार्यक्षेत्र त्यांच्या युनिव्हर्सिटीचं कार्यक्षेत्र त्यांचं आहे आणि त्यामध्ये डी युनिव्हर्सिटी सुद्धा झाली आहे. आणि त्यामुळे या अशा सगळ्यामध्ये आपल्या स्पर्धा या ठिकाणी करायची आहे. आणि त्यामुळे परत आज आपण तुमचा ह्या सरकार एवढ्यासाठीच केलं की तुम्हाला सुद्धा थोडीशी कौटुंबिक खास तुमच्या पाठीवर मारली पाहिजे. एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळेच या ठिकाणी दरवर्षी सत्कार करता आपला उद्देश एवढा असतो की या तुमच्या काळामध्ये तुमच्या मोठे व्हा तेव्हा तुम्हाला आपण हे मोठे होताना आमची कौटुंबिक खास तर तुमच्या लक्षात राहील. आम्हाला सुद्धा थोडीशी कौटुंबिक खास मारल्यानंतर आम्हाला सुद्धा ऊर्जा आली, आम्हाला सुद्धा गाडी यश मिळवण्याची आवड निर्माण झाली. म्हणून ही कौटुंबिक खास आमच्या ठिकाणी आपण मानतोय. निश्चितपणे आज कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण गेलो तर हे स्पर्धा राहिली आहे. आता मगाशी मंत्र्यांनी सांगितलं नुसतं मेडिकलच्या प्रयोजन स्पर्धा नाही, पोलीस भरतीमध्ये सुद्धा गोष्टीच असतात की डॉक्टर इंजिनियर असलेले विद्यार्थी सुद्धा पोलीस भरतीमध्ये सहभागी झाले. ड्रायव्हरची परीक्षा असली तर आता पहिला प्रोटोकॉल काय माहिती आहे की 10वीमध्ये किती मार्क आहेत त्याच्यावर ड्रायव्हर एसटीमध्ये ड्रायव्हर भरती होते ते 10वीमध्ये जास्त मार्क आहेत त्याला पहिलं या ठिकाणी. तलाठी परीक्षेला काय कोपरे भाऊ या ठिकाणी आले, ग्रॅज्युएशन कंपल्सरी आहे. परंतु आता तलाठी भरतीला आपल्याला माहिती आहे की आता नायब तहसीलदार आहे, परंतु त्याच्या हाताखाली जो काम करणारा तलाठी आहे तो उद्या डॉक्टर इंजिनियर सुद्धा आहे. अशा लोकांना तलाठीची परीक्षा भरते. एवढं कशाला पोलीस पाटील आता भरती झाल्या. आता पोलीस पाटील भरती झाल्या तर पोलीस पाटीलला पहिली प्रक्रिया काय पाहिजे की तो पोलीस पाटील त्या गावातलाच रहिवासी पाहिजे. परंतु रहिवासी असलेला गावातल्या ज्यावेळी पोलीस पाटलांच्या परीक्षा झाल्या ते खर्च भरले तेव्हा MA BEd झालेले पोलीस पाटील आपण प्रत्येक गावामध्ये आहे. तर त्यांनी पात्र झाल्यापासून 10वी पास. आता बैल मजूर म्हणजे आपल्याला माहिती असेल विद्यार्थ्यांना बैल मजूर काय म्हणा आपल्या पात्राला माहिती असेल की बैल मजूर म्हणजे रस्त्याला एखादा पंचर पडले झाड पडले तर त्याला बैल मजूर. त्या बैल मजूर सुद्धा 15वी BA झालेला आहे. म्हणजे तुमचं आता हे यश नुसतं 10वी 12वी पास होत चालणार नाही तर कुठलं यश स्पर्धेमध्ये टिकणार आहे हे तुम्हाला आता या ठिकाणी करायचं. आणि खरं तर इंटरनेटमुळे आपलं जग सुद्धा जवळ आला वाटतं, जगातली अनेक माहिती मिळते, परंतु त्यांची माहिती मात्र वास्तविक जीवनामध्ये फारच उपयोगी असं सांगता येते. कारण त्या माहितीमध्ये आपल्याला वाटत असतं की हे क्षेत्र सोपं आहे, ह्या क्षेत्रात फार पैसे पोहोचतोय, ह्याला पॅकेज एवढं आहे, परंतु ते वास्तविक जीवनामध्ये खरोखर शक्य असेल, खरोखर ते सत्य असेल त्याचा काही भरोसा आहे टाकतोय. म्हणून आपण आपले सहकारी असतील आपल्याला ते अनेक माहिती असतील ह्या माहितीवर आपण घेतलं पाहिजे. आणि वाचनाची आवड आपल्याला प्रत्येकाला असली पाहिजे. आज तर मी थांबलेले सांगतो की 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना कुठला पेपरच माहिती नसतो. कुठला पेपर येतोय, कुठला पेपर आपण पास कसा तुमच्या अनेक विद्यार्थ्यांना माहिती असेल कुठला पेपर आपल्या जिल्ह्यात होतो. आज आम्ही शाळेत असल्यापासून महाराष्ट्र पेपर यायचं पण आता बंद झाला. परंतु आता 40च्या खालचे 35-35 विद्यार्थी किंवा युवक हे पेपर वाचत नाही.
परंतु त्यामुळे आपल्याला वाचण्याची आवड नाही. कारण अनेक आपण पुस्तकं वाचली पाहिजेत, आपल्याला वेळ असेल तर वाचलं पाहिजे. आता आपल्या स्वभाषेतल्या आपल्याला पुस्तकं यायला सुरुवात झाली. एखाद्या इंग्रजी माध्यमातून आपल्या स्वभाषी आता प्रत्येक इंग्रजी माध्यमांचं हे करतोय की इंग्रजी माध्यमातून शिकलं पाहिजे तरच आपल्याला पुढे स्वतंत्र असं काही नसतं. अनेक विद्यार्थी आता अभय मॅडमसारखे विद्यार्थी माहीत राज्यामध्ये पहिला आलेला विद्यार्थी अभय मॅडम आपल्या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये पहिला तो मराठी माध्यमात अनेक मुलं मराठी माध्यमातून या ठिकाणी शिकत आहेत, शिकत होती. आणि त्यामुळे आपलं माध्यम बोलल्यापेक्षा आपल्याला कुठल्या माध्यमातून चांगलं समजतं, आपल्याला त्या आपण जे सर शिकवलं ते आपल्याला समजतं काय. आज छोटंसं उदाहरण असे अब्राहम लिंकनचं घेतलेलं माहिती असेल आपल्याला. अमेरिकेचे राष्ट्रपती होते, त्यांची आई ही गुराखी, परंतु त्यांची आई व्यवहार प्रत्येक एखादी गोष्ट झाला की आईला विचारलं शाळेत असं की हा प्रश्न मला समजला नाही आणि तुम्हाला समजलो. अब्राहम लिंकनच्या आईला वाचता पण येत नव्हतं, परंतु ती काय माहिती पुन्हा वाच तुला समजेल. तो मला एकदा वाचता येत असं पुन्हा वाच, आणि ज्यावेळी पुन्हा वाचला एखादा विषय तेव्हा त्याला तो समजत राहिला. म्हणजे आपले आई वडील कोण आहेत याच्याकडे आपण लक्ष न देता आपल्या आई वडिलांची आपल्याबद्दल काय भावना आहे, आपल्याला ते कसं मार्गदर्शन करतात हे महत्वाचं आहे, आपल्याबद्दल त्याची कल्पना कशी आहे हे महत्वाचं आहे. आणि त्यामुळे आज प्रत्येक पालकाचं आपल्या मुलांवर सुद्धा प्रेम असतं, मुलांना चांगलं भाव असं प्रत्येकाला वाटत असतं, परंतु प्रत्येक काय होऊ शकतं असं वाटत असतं. आणि त्यामुळे तुम्हाला खरं तर आता यश एका गावामध्ये एका पंचकृषीमध्ये तुम्ही आता हुशार विद्यार्थ्यांमध्ये आलात, शाळेच्या बोर्डावर तुमचं नाव लागणार आहे. आणि त्यामुळे तुमची पण जबाबदारी आहे की यश आपल्याला टिकवलं पाहिजे. आता एखाद्या यश स्टुडंट परीक्षा आता 2 वर्ष तुम्ही अभ्यास केल्यानंतर तुम्हाला एकदा ॲडमिशन मिळालं की तुम्हाला आता तुमचं परीक्षा तुम्हाला ॲटोमॅटिक पास होत जाणार, तुम्हाला त्याच्यात राहणार. परंतु आता अनेक क्षेत्रामध्ये की प्रत्येक क्षेत्रामध्ये यश दरवर्षी परिश्रम करावं लागतात. आम्हाला राजकीय लोकांना तर दरवर्षी दर दिवशी परिश्रम करावं लागतात, व्यावसायिक लोकांना सुद्धा दरवर्षी दर दिवशी स्पर्धा करावी लागते. आता हे वृत्तपत्र जे आहेत त्यांना पण दर दिवशी वृत्तपत्रामध्ये काय लोक छापता येईल, आपल्या बातमीकडे काय लोक छापता येईल, दुसऱ्या वर्षी आपलं चांगलं कसं होईल, त्यांना त्यांच्या ऑफिसचे लोक काय म्हणतील, त्यांना चांगलं कसं लिहिता येईल हे सगळं त्यांना बघावं लागतं. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आता स्पर्धा आली जाईल. तुम्हाला फक्त 2 वर्ष परीक्षा द्यायची आहे, 2 वर्ष कष्ट करायचे आहेत. आता 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना म्हणता 12वी, 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना आता नीटचा रिझल्ट लागला आहे. आपण हे करतात की राज्य आणि केंद्राने सांगितलं की आपण भ्रष्टाचार नाही, परंतु 36 लाख रुपये घेऊन ते परीक्षेचे दिले ते सुद्धा वास्तव सत्य आहे. त्या संदर्भात सुद्धा आमचे आदित्य ठाकरे नेतृत्वामध्ये आम्ही आंदोलन ठेवलं की या परीक्षा विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली 2 वर्ष आणि त्यांच्या मेहनतीचा बाजार करू नका. आणि म्हणून हे सुद्धा आंदोलन आम्ही करत आहोत. आज ज्या विद्यार्थ्यांना आज ओबीसी आरक्षणामध्ये सुद्धा मराठा आरक्षणात सुद्धा विद्यार्थ्यांना आता 50% सवलत मिळते. मग ते वैश्यवाणी आहे, भंडारी समाज अशा विद्यार्थ्यांना सुद्धा आता 50% फीमध्ये सवलत मिळते. आता शासनाने बँकेने सुद्धा आता कर्ज विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज देण्याची योजना आणली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना कर्ज देऊन सुद्धा शिकता येतं. या सगळ्या योजनेचा फायदा आपण या ठिकाणी घेतला पाहिजे. इथे अडचण असेल आपल्याला दाखले असतील, ओबीसी दाखले आहेत, व्हॅलिडिटीज आहेत, या ठिकाणी पण आपल्याला सहकार्य करतील, आम्ही पण त्यामध्ये आहोत. तिथे अडचण असेल तिथे आम्हाला सांगा, जे दाखले काढण्याची जबाबदारी सुद्धा निश्चित आपली घेऊ. ज्या ठिकाणी ॲडमिशन मिळण्याची काही अडचण असते कारण ॲडमिशन आपल्या स्पर्धेत पण होतात, पण तिथे आपल्याला वाटेल जिथे आमची गरज लागेल तिथे हॉस्टेल ते पण आपण सांगा, ते पण आम्ही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूया. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज कुठल्याही क्षेत्रामध्ये एखादा माणूस सुद्धा एका क्षेत्रामध्ये प्रगती करू शकतो. आता आपण मोबाईल बघतो, प्रत्येकाला मोबाईल बघायचं असतं, प्रत्येकाला आपले रील करायचे असते, प्रत्येकाला आपल्याला जास्त प्रमाणात पोचायचं असतं. परंतु ड्रोन सारखा एका तरुणाने आज संपूर्ण जगभर पोचतं, कारण त्यांचं वाचन, त्यांचा अभ्यास. आणि त्यामुळे आपल्याला सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठल्या जे आपल्याला क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रामध्ये आपण प्रगती केली पाहिजे. आणि तशी आपण या ठिकाणी कराल अशी आपल्याला मला खात्री आहे. आमच्या मालवण तालुक्याची खरं तर ही परंपरा आजची नाही आहे, ही मालवण तालुक्याची परंपरा ही अनेक वर्षाची आहे. अशा अनेक शाळांची 150 वर्ष या तालुक्याच्या अनेक शाळांना झाली आहे. आणि त्यामुळे ही गुणवत्ता ही अनेक वर्षाची मालवण तालुक्याची आहे. आणि तीच गुणवत्ता तुम्ही पुन्हा एकदा तीच परंपरा चालू ठेवली, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि या परंपरा आपल्याला अशाच या ठिकाणी चालू राहाव्यात. आपल्याला सत्कार झाला आहे किंवा आपल्या सहकार्याने केला आहे, आपल्याला
आशीर्वाद दिले ती जाणीव तुम्हाला निश्चित असेल आणि पुढचं यश घेण्यासाठी तुम्हाला हा आशीर्वाद उपयोगी पडतील. उपयोगी पडतील अशी मला निश्चित खात्री आहे. त्याचबरोबर आपण करताना तर सामाजिक काम केलं पाहिजे, एखाद्याला मदत केली पाहिजे. आज आमच्यातले जी छोटी मुलं आली आहेत आणि आपल्याला सुद्धा भविष्यात सुद्धा परत केली वाटतं आपण दवाई घेऊन काय घेता कामा. काल आपण एखाद्या कॉलेजमध्ये जातो तर आपली कालच्याच महिला होती की एखादा अन्ना जगतो एका मुलीवर आणि सगळे 100 लोक सुद्धा मोबाईलवर पकडतात. हा समाज आपल्याला करायचा नाही. आपल्याला समाज दुसऱ्याला मदत करण्याचा समाज आपल्याला तुम्ही घडवायचा आहे आणि तो आपल्याला समाज घडवायचा आहे. कारण भारत हा सर्वात करून विद्यार्थ्यांचा करून युवकांचा देश आहे आणि तसा आपल्याला तो घडवायचा आहे आणि यासाठी आपण प्रयत्न करूया. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. कणकवलीतील अपघातात वैभववाडीच्या अभि तांबे यांचा मृत्यू. हायवेच्या संरक्षक भिंतीचा भाग कोसळला, नियोजन शून्य कारभार उघड. आणि 10 दिवसानंतर लक्ष्मण हाकेंचं उपोषण स्थगित. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. वादळा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.